दिवचलचो खण माल चीन जपानाक धाडून ह्या देशावांगडा भारताकूय आमी गिरेस्त केलो, पूण दिवचलकारांच्या वाट्याक कितें आयले असो अंतर्मुख करपी प्रस्न डॉक्टर नंदकुमार कामतीन केलो. हो पैसो दिवचलकारांच्या कामाचो, ताचो हिशेब थळाव्या आमदारा कडल्यान घेवचो असो उलोय ताणें मारलो. दिवचलच्या पदग्राम महोत्सवात तो उलयतालो. महत्वाची गजाल म्हटल्यार आजी माजी आमदारा मुखार दोतोर नंदकुमार कामत उलयलो. दिवचलकारांचो आनंद उत्सव जावन राविल्ल्या ह्या सुवाळ्याक थळावो आमदार राजेश पाटणेकार, दिवचलचो आदलो आमदार नरेश सावळ, मंत्री गोविंद गावडे, नरेश कडकडे आणि हेर मानेस्त हजर आशिल्ले. सर्वांना कुर्निसात, कारण तुमच्या या मंगल भूमीतून आम्ही इतकं लोह खनिज 1945-46 पासून काढून त्याची जपान आणि चीनच्या अर्थव्यवस्थेला, पोलाद उद्योगाला त्यांचं वैभव वाढवून ती राष्ट्र संपन्न करायला आम्ही अब्जावधी कोटी रुपयांचं खनिज इथून काढून राष्ट्रालाही प्रचंड पैसा मिळवून दिला आणि कित्येक लोकांना गब्बर केलं. दिचोलीच्या वाट्याला काय आलं ते नरेश सावळ, राजेश पाटणेकर हे सगळे बसून चर्चा करून ठरवू शकतील. मला असं वाटत नाही की आपल्याला चकचकीत रस्ते मिळाले, चकचकीत पूल मिळाले. दिचोलीच्या वाट्याला या सर्व संपत्तीतील 1945-46 ते आज तागायत किती टक्के आले विकासासाठी, त्याचा तुम्ही सर्वांनी आज या पदग्राम महोत्सवामध्ये साक्षेपाने, हक्काने, न्यायाने विचार करायलाच हवा. कारण हे हजारो कोटी रुपये तुमचे आहेत. इथल्या लोकांनी त्याची वेगवेगळ्या क्षणी किंमत मोजलेली आहे. पदग्राम महोत्सव फकत दिवचलकारांचो उरो नासतना तो पुराय गोंयकारांचो जावन रावचो असो हावेस ह्या महोत्सवाचो शिल्पकार नरेश सावळान उक्तायलो. ह्या निमतान संस्कृतीक कार्यावळी जाल्यो. पळयात. हो पदग्राम महोत्सव आता दिवचलच्या पुरतो आम्ही सगळे मर्यादित दवरया नाका. हो सबंद गोंयचो महोत्सव जावपाक जाय अशी तुमच्याकडे विनंती करता. तुमकां सगळ्यांक शुभेच्छा दिता. देवान तुमकां बरें आरोग्य, बरें आयुष्य दिवचे, तुम्ही यशवंत जावचे, तुम्ही कीर्तिवंत जावचे आणि दिवचलच्या नावाची यशो गाथा तुम्ही गायत रावची. गोवा 365 ब्युरो पणजी.